ओके, तर मित्रांनो तुमच्यासाठी परत घेऊन आलेलो मी एकदम खतरनाक अलाइट मोशन ट्युटोरियल बीट सिंकवरती. तर डेमो आताच पाहिला आहे. सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती भेटणार आहे. मटेरियल आज कोणताही पासवर्ड नसणार आहे. पण मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये जे इफेक्ट आपण वापरले ते एकदम वेगळ्याच पद्धतीचे आहेत आणि कसे वापरले त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. सीसी प्रोजेक्ट एडिट कसा करायचा त्यासाठी पण तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. त्यामुळे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. आपला आजचं सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती भेटणारे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर चला मित्रांनो सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला. ओके, तर मित्रांनो आपलं जे बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते आपल्या वेबसाईटवरती भेटणार आहे. तिथून आपल्या अलर्ट मशीन ॲप्लिकेशनमध्ये इम्पोर्ट करायचे. अलर्ट मशीन ॲप्लिकेशनमध्ये इम्पोर्ट केल्यानंतर सिम्पली आपलं जे बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते ओपन करायचे. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे आणि बघू शकता आपलं जे अलर्ट मशीन आहे त्याचा पूर्ण इंटरफेअर्स चेंज झालेला आहे. तर सर्व माहिती जे नवीन व्हर्जन आता अलर्ट मशीनचं आलं 4.0 याची सर्व माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिला त्याच्यामध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर त्याचं जे मॉड ॲप्लिकेशन आहे ते कसं डाउनलोड करायचं ते पण सांगितलेलं आहे. तर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. ओके, तर अशा प्रकारे मी तुम्हाला बघू शकता आधीच एक प्रोजेक्ट पूर्णपणे तयार करून दिलेला आहे 8 सेकंदापर्यंत. तर ह्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला काय चेंज करायचं आहे तर जे इमेजेस आपण ॲड केलेत ते सर्व इमेजेस तुम्ही तुमच्या स्वतःच्या म्हणजे ज्या व्यक्तीचा तुम्हाला व्हिडिओ बनायचा त्या व्यक्तीने बदलून घ्यायचे. तर बदलून घेण्यासाठी तुम्हाला कोणताही म्हणजे क्रॉप वगैरे करायची काही गरज नाही आहे. याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही साईजचे फोटो यूज करू शकता. ओके, तर सगळ्यात पहिला तुम्ही बघू शकता हा जो बॅकग्राऊंडचा फोटो आहे तो फोटो चेंज करायचा आहे. म्हणजे हा आधी डिलीट करायचा आहे, त्याच्या जागी तुम्ही दुसरा ॲड करायचा आहे. तर मी तो ॲड न करता दाखवत आहे. आणि जे ग्रुपमध्ये जे फोटो आहे तो फोटो चेंज करण्यासाठी सिम्पली त्या ग्रुपवर क्लिक करायचे, नंतर एडिट ग्रुपवरती क्लिक करायचे. तर अशा प्रकारे तुमच्यासमोर प्रोजेक्ट ओपन होईल. तर बघू शकता याच्यामध्ये हे जे सर्कल आहे त्याच्या खाली जो इमेज आहे तर तो इमेज सिम्पली पहिल्यांदा काय करायचं तुम्ही तर डिलीट करून टाकायचे. अशा प्रकारे डिलीट झाल्यानंतर प्लसचा आयकॉन त्याच्यावरती क्लिक करायचे, मीडियावरती क्लिक करायचे आणि ज्या व्यक्तीचा व्हिडिओ तुम्हाला बनवायचा असेल त्या फोटो अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं तो फोटो त्या सर्कलच्या खाली न्यायचा आहे. तर सर्कलच्या खाली नेण्यासाठी सिम्पली हा जो मधला गॅप आहे त्याच्यामध्ये टॅप करून धरायचे अशा प्रकारे आणि अशा प्रकारे खाली ओढायचे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ते सर्कलवरती आलाय. पण तुम्ही बघू शकता त्या सर्कलमध्ये पूर्णपणे तो फोटो आहे तो आलेला नाहीये. तर तो पूर्णपणे फोटो आणण्यासाठी सिम्पली त्या इमेजवर क्लिक करायचे, मूव अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचे, झूमवरती जायचे आणि अशा प्रकारे ती इमेज आहे ती पूर्ण झूम करायची. आता बघू शकता ती पूर्ण सर्कल आलेला आहे. तर अशाच प्रकारे एक मिनिट. ओके, इथून पुढचा पार्ट अशा प्रकारे डिलीट करून टाकूया. तर बघू शकता अशा प्रकारे हा सर्कलमध्ये आपण फोटो एडिट केलेला आहे. तर आता इथे मी 2-4 तुम्हाला ग्रुप तयार करून दिलेले आहेत. बघू शकता हे ग्रुप अँड मास्क हे सर्व जे ग्रुप आहे त्याच्यामधले तुम्ही इमेज अशा प्रकारे बदलून घ्यायच्यात आणि खाली जे तुम्ही इमेज ॲड करणार आहात त्याची ब्लेंडिंग सिम्पली तुम्ही थोडीशी कमी करायची म्हणजे ते एकदम इफेक्टिव्ह वाटेल. ओके, यानंतर मित्रांनो इथून पुढे सर्व जे इमेजेस असतात आपले ते इमेजेस तुम्ही ॲड करून घ्यायचेत. इमेज ॲड करण्यासाठी तुम्हाला काय करायचं फक्त प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचे, इमेजेस व्हिडिओवरती क्लिक करायचे आणि आपले जे फोटो असतील ते फोटो सिम्पली ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, यानंतर जी आपल्याला इमेज ॲड करायची आहे त्याच्यावरती क्लिक करायचे. तर बघू शकता अशा प्रकारे ही इमेज ॲड होईल. यानंतर जो आपला नेक्स्ट बुकमार्क आहे त्याच्यावरती यायचे. त्याच्यावरती आल्यानंतर हा जो ऑप्शन असेल त्याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे ती इमेज पूर्णपणे वाढवून घ्यायची आहे. तर इमेज ॲड करता तुम्हाला येतच असतील, तुम्ही सर्व इमेजेस बुकमार्कनुसार ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, तर भावानो अशा प्रकारे सर्व इमेजेस तुम्ही ॲड करून घ्यायच्यात. इमेजेस ॲड झाल्यानंतर यांना आपल्याला शेक इफेक्ट द्यायचे आहेत. शेक इफेक्ट देण्यासाठी तुम्हाला मी आधीच सर्व इफेक्ट आहे ते दिलेले आहेत. तर सिम्पली तुम्ही काय करायचं खाली यायचे. खाली आल्यानंतर बघू शकता हे जे इमेजेस मी तुम्हाला ॲड करून दिलेत आधी ह्यांच्यामध्ये मी तुम्हाला शेक इफेक्ट दिलेला आहे. तर आता बघू शकता ही एकच इमेज आहे, तिला एक वेगळा इफेक्ट आहे. तर त्या इमेजवर क्लिक करायचं आहे आणि इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी झाल्यानंतर वरती यायचं आणि हे जे इमेज आहे त्याच्यावर क्लिक करून इफेक्टवरती जायचे आणि 3 डॉटवर क्लिक करून इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करायचा आहे. यानंतर पुढे यायचं. पुढे आल्यानंतर ह्या इमेजच्या खाली एक परत इमेज आहे. तर ही इमेजचा आहे तो इफेक्ट कॉपी करायचा आहे अशा प्रकारे आणि बघू शकता आता इथून इथपर्यंत म्हणजे ज्या फास्ट बीट्स आहेत तिथपर्यंत हा एकच इफेक्ट आहे. तर इथपर्यंत ज्या सर्व इमेजेस आहेत त्यांना हाच इफेक्ट तुम्ही पेस्ट करायचा आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे पेस्ट करायचा आहे. ओके, यानंतर पुढे बघू शकता आता फास्ट थोड्याशा बीट्स आहेत त्या स्लो होत आहेत. त्यानंतर परत बघू शकता हा जो इफेक्ट आहे इथून पुढे आता बघू शकता तुम्ही तर इथपर्यंत एकच इमेज नाही आहे म्हणजे ही डायरेक्ट इमेज आहे. तर इथपर्यंत ज्या सर्व आपण इमेजेस ॲड केल्यात त्यांना हा इफेक्ट तुम्ही पेस्ट करायचा आहे. तर सिम्पली इथे इफेक्ट कॉपी करूया. यानंतर वरती जायचं.
ओके, अशा प्रकारे. तर अशाच प्रकारे मित्रांनो सर्व जे इफेक्ट आहे ते तुम्ही पेस्ट करायचे. यानंतर सिम्पली बॉर्डर ॲड करायचे आहे आणि आपला जो लोगो असेल इंस्टाग्राम यूट्यूबचा ते ॲड करून आपला जो व्हिडिओ आहे तो आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंगच्या ऑप्शनवर क्लिक करून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.